नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या YouTube चॅनल RGCreationsला। तर मित्रांनो, आपला आजचा हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्या सर्व मित्र परिवाराला सॉरी म्हणायचं आहे, कारण मित्रांनो आज खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आलाय। तर मित्रांनो, त्यासाठी खरंच तुमच्या भावाला मनापासून माफ करा। बाकी माहित आहे की व्हिडिओ थोडा लेट झालाय, पण थेट आलाय, कारण व्हिडिओ पुन्हा एकदा दमदार झालाय। तर त्यामध्ये काही विषयच नाही, कारण मित्रांनो आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशली आपण आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचे लाडके दैवत गणपती बाप्पावर केलेला आहे। आणि तुम्हाला माहितीच असेल की आता बाप्पाच्या आगमनासाठी फक्त एकच महिना राहिलेला आहे, आणि त्यामुळेच मी तुमच्यासाठी गणपती बाप्पा स्पेशल व्हिडिओ एडिटिंग घेऊन आलो आहे। ओके, तर चला मित्रांनो, आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तर त्यावाल्या व्हिडिओचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया, आणि नंतर मग आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण मित्रांनो नंतर तुम्ही व्हिडिओला लाईक करायचा अगदी विसरून जाता। त्यामुळे आताच व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या भावाला पूर्ण सपोर्ट करा। सोबतच जर तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून शेजारी जे काय बेल आयकॉन आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू। तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून दिलाय। अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करण्या अगोदर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपल्या आजच्या व्हिडिओचा जो काही बीट मार्क, शेक इफेक्ट, जेवढे काही प्रोजेक्ट मी तुम्हाला दिले असतील ते सर्व प्रोजेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचे आहेत। आता मित्रांनो, हे सर्व प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात अगोदर जे काय आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे। बघा मित्रांनो, काय अशा प्रकारचा आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे। तुम्हाला करायचं काय, सिंपली तुम्हाला इथं बघू शकता 11.9 सेकंद करायचा, इथं प्लसवर टॅप करायचं आहे। इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर आता मी तुम्हाला काही डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये काही गणपती बाप्पाचे फोटो दिलेले आहेत, तर ते फोटो तुम्ही यूज करू शकता, आणि हे सर्व फोटो तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर देखील भेटून जातील। ओके, तर आता सर्वात अगोदर मी हा फोटो ऍड करून देतो। फोटो ऍड केल्यानंतर तुम्हाला करायचं काय, तुम्हाला सिंपली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर टॅप करायचं आहे। थर्ड वाला ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे, आणि हा जो काही फोटो आहे बघू शकता का अशा प्रकारे परफेक्टली स्क्रीन मध्ये फुल टू स्क्रीन ऍडजस्ट करून बॅक यायचा आहे, आणि पुढच्या म्हणजे एरोच्या आयकॉनवर टॅप करायचं आहे, आणि पुढच्या बीटवर येऊन इथं जो काही राईट साईडचा पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो, हे तर तुम्ही या अशा पद्धतीने तुम्ही इथं फोटो ऍड करू शकता। आणखी एक पद्धत आहे, तर तुम्ही सिंपली पुढच्या बीटवर येतो, प्लसवर टॅप करतो, इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर आता मी तुम्हाला दुसरा फोटो ऍड करून दाखवतो। तर मी सिंपली हा फोटो इम्पोर्ट करतो। फोटो इम्पोर्ट केल्यानंतर आता दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला करायचं काय, दुसरी स्टेप एकदम इझी आहे। इथून तुम्हाला 3 डॉटवर टॅप करायचं, इथं फिल स्क्रीन वाला ऑप्शन सिलेक्ट करायचा, आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन थोडंसं लेफ्टला स्क्रॉल करून फोटो परफेक्टली ऍडजस्ट करून द्यायचा। ओके, तर काय अशा प्रकारे हे 2 स्टेप फॉलो करून तुम्ही फोटोला एकदम परफेक्टली ऍडजस्टमेंट करू शकता। तर चला मित्रांनो, आता बघू शकता इथं जवळपास शेवटपर्यंत मी तुम्हाला खूप सारे म्युझिकचे बीट मी तुम्हाला मार्क करून दिले आहेत। तर या बीट मध्ये तुम्हाला जो काही गणपती बाप्पाचा फोटो आहे तो फोटो तुम्हाला इम्पोर्ट करायचा। ओके, तर चला आता मी सिंपली जवळपास शेवटपर्यंत काय अशा प्रकारे मी जी काही प्रोसेस तुम्हाला सांगितलेली आहे ती प्रोसेस तुम्हाला फॉलो करून जे काही फोटो आहेत ते शेवटपर्यंत इम्पोर्ट करून द्यायचे आहेत। ठीक आहे, ओके, तर बघा मित्रांनो, काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही बीट होते त्या सर्व बीट मध्ये मी जे काही फोटो आहेत ते फोटो मी इथं इम्पोर्ट करून दिल्या। तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे मी सांगितलेली प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे, आणि फोटो इथे इम्पोर्ट करून द्यायचे आहेत। आता मित्रांनो, फोटो इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात पहिलं काम तुम्हाला करायचं आहे काय, तर सिंपली तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला इथं 11.9 सेकंद करायचा आहे। इथं तुम्हाला प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज अँड व्हिडिओ मध्ये यायचं आहे, इथं व्ह्यू ऑल मध्ये येऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक शॅडो पीएनजी इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो, या टाइप मध्ये आपला शॅडो पीएनजी असणार आहे। तुम्हाला करायचं काय, वरती 3 डॉटवर टॅप करून या शॅडो पीएनजीला तुम्हाला फिल टू स्क्रीन करून द्यायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे। थर्ड वाला ऑप्शन मध्ये येऊन थोडंसं लेफ्टला स्क्रॉल करून हा जो काय ब्लॅक पीएनजी आहे तो तुम्हाला एकदम परफेक्टली काय अशा प्रकारे ऍडजस्ट करून त्याला तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे। आता तुम्हाला करायचं काय, तर सिंपली तुम्ही इथं बघू शकता सर्वात खाली यायचं आहे। खाली आल्यानंतर ही जी काय नारंगी कलरची लेयर आहे त्या लेयरला तुम्हाला असं पकडायचं आहे, आणि एकदम वरती तुम्हाला घेऊन जायचं आहे। तर बघा काय अशा प्रकारे जी काय लेयर आहे ती मी तर एकदम वरती घेऊन जात आहे। ओके, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे एकदम म्हणजे सर्व फोटोच्या वरती त्याला पकडून तुम्हाला घेऊन जायचं आहे। ओके, ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे ती जी काय लेयर आहे ती मी इथं वरती घेऊन आलो आहे। वरती आणल्यानंतर बघू शकता का अशा प्रकारचा जो काही टेक्स्ट ॲनिमेशन आहे ते इथं आलेला आहे। मला इथं सिंपली 11.9 सेकंद राहायचा आहे।
इथं तुम्हाला करायचं काय प्लसवर टॅप करायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा। ओके तर बघा मित्रांनो या टाईपमध्ये तो टेक्स्ट ॲनिमेशन मधला निऑन ओव्हरले इफेक्ट असणार आहे। तुम्हाला करायचं काय इथं बघू शकता मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये जायचं आहे। थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन थोडंसं लेफ्टला स्क्रॉल करून याला परफेक्टली ॲडजस्ट करून फर्स्ट वाले ऑप्शन मध्ये येऊन हा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला काय अशा प्रकारे खाली ॲडजस्ट करायचा आहे। बॅक यायचा आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये जायचं आहे, लाइटन मध्ये येऊन लाइटन वाला ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचा, बॅक यायचा आणि इथून तुम्हाला शेवटला येऊन जो काही राईट साईडचा पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। तर काय अशा प्रकारचं ॲनिमेशन तुम्हाला आपल्या टेक्स्ट मध्ये दिसून जाणार आहे। त्याच्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं 11.9 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करणार आहोत, पुन्हा इमेज अँड व्हिडिओ मध्ये यायचं आहे। इथून तुम्हाला आणखी एक ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा आहे। ठीक तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारचा तो इलेक्ट्रिक इफेक्ट असणार आहे। वरती 3 डॉटवर टॅप करायचा आहे, याला तुम्हाला फिल स्क्रीन करायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन थोडंसं लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये येऊन लाइटन मध्ये येऊन तर याला देखील लाइटन वर सेट करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि शेवटच्या बीटवर येऊन जो काही राईट साईडचा पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। आता सिंपली तुम्हाला इथं 22 सेकंदवर यायचं। ओके तर बघा मित्रांनो मी इथं 22 सेकंदवर आलेलो आहे। इथं तुम्हाला करायचं काय प्लसवर टॅप करायचं इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर इथं तुम्हाला एक स्मोक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून द्यायचा। ओके तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा तो स्मोक इफेक्ट व्हिडिओ असणार आहे। या व्हिडिओला तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून हा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला काय अशा प्रकारे फुट टू स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचा आहे। आता ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये यायचं, लाइटन मध्ये यायचं आहे आणि इथून तुम्हाला स्क्रीन वाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे किंवा तुम्ही लाइटनवर देखील ठेवू शकता, बट इथं मी स्क्रीन सजेस्ट करत आहे। ओके आता बॅक यायचं आहे, बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं काय तर सिंपली शेवटल्या बीटवर यायचं आहे आणि याला तुम्हाला लांबवून द्यायचा। ओके तर काय अशा प्रकारे जो काय ॲनिमेशन म्हणजे अशा प्रकारे आपले जेवढे काय ओव्हरले इफेक्ट आहेत ते आपण इथं ॲड करून दिल्यात। आता फक्त तुम्हाला करायचं आहे का तर स्टार्टिंगचं जे काय टेक्स्ट ॲनिमेशन आहे आणि सोबतच जे काही फोटोमध्ये इफेक्ट आहे ते तुम्हाला इथं अप्लाय करायचे आहेत। ओके तर आता सर्वात अगोदर त्याच्यासाठी तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पा स्पेशल शेक इफेक्ट दिलेले आहेत, तर त्यावाल्या प्रोजेक्टला इम्पोर्ट करून तुम्हाला जो काही प्रोजेक्ट आहे तो ओपन करून द्यायचा। तर काय अशा प्रकारे इथं सर्व काही ॲनिमेशन मी तुम्हाला बनवून दिले आहेत। तुम्हाला करायचं काय तर बघू शकता हे जे काही लेअर तुम्हाला दिसत असतील तर काय अशा प्रकारे ते सर्व लेयर्स तुम्हाला ग्रुपच्या लेअर तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत। ओके बघू शकता का अशा प्रकारे इथपर्यंत आपल्या ग्रुपच्या सर्व लेयर्स असणार आहेत। तर या लेअरला सिलेक्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला हे जे काही ऑप्शन म्हणजे कॉपीवाला ऑप्शन तुम्हाला दिसत असेल त्याच्यावर टॅप करायचं आणि हे जे काही 8 लेअर बघू शकता इथं तुम्हाला दिसत असेल तर हे सर्व लेयर्स तुम्हाला कॉपी लेयर्स ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। लेयर्स कॉपी केल्यानंतर आता तुम्हाला करायचं काय तर सर्वात पहिला इथं जो काही फोटो आहे त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट देखील तुम्हाला कॉपी करायचे आहेत। ओके आता बॅक यायचं आहे, बॅक केल्यानंतर जो काही आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे त्यावेळेला प्रोजेक्टला आपल्याला इथं ओपन करून द्यायचा आहे। मित्रांनो हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं काय तर सर्वात अगोदर प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथं तुम्हाला आणखी एक निऑन ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा। तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारचा निऑन ओव्हरले इफेक्ट असणार आहे। या ओव्हरले इफेक्टला तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून हा जो काही निऑन ओव्हरले इफेक्ट आहे त्याला तुम्हाला एकदम परफेक्टली काय अशा प्रकारे स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करून द्यायचा। आता बॅक यायचं, आता सिंपली 9 सेकंदवर येऊन पुढचा जो काही पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके आता सिंपली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं, इथं तुम्हाला करायचं आहे का तर सिंपली इथं जे काही कॉपीवाला ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे आणि शेक इफेक्ट प्रोजेक्टमधून आपण जे काही लेअर कॉपी केले होते ते सर्व लेयर्स तुम्हाला इथं पेस्ट करून द्यायचे आहेत। ओके तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जे काही लेअर आपण कॉपी केले होते ते लेअर इथं पेस्ट झालेले आहेत। तर काय अशा प्रकारचे ते टेक्स्ट ॲनिमेशन मधले लेअर असणार आहे। या लेयर्सला तुम्हाला एनेबल करायचं, तर लेयर्स एनेबल करण्यासाठी बघू शकता तुम्हाला इथं लेफ्ट साईडला डोळ्याचा आयकॉन दिसत असेल तर या डोळ्याच्या आयकॉनवर क्लिक करायचं जेणेकरून जे काही लेयर्स आहे ते काय अशा प्रकारे इथं एनेबल होऊन जातील। ओके तर चला आता सर्व काही लेयर्स आहे ते मी तर या डोळ्याच्या आयकॉनवर क्लिक करून त्याला मी एनेबल करून देतो। एनेबल केल्यानंतर आता तुम्हाला करायचं काय तर सिंपली तुम्हाला राईटला स्क्रॉल करायचं आहे। राईटला स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथं 11 सेकंडच्या पुढे सर्वात पहिला जो काही फोटो आहे वरती स्क्रॉल करायचा आहे आणि तो सर्वात पहिला जो काही फोटो असेल त्या फोटोमध्ये तुम्हाला आपण जे काही इफेक्ट शेक इफेक्ट प्रोजेक्टमधून कॉपी केले होते ते इफेक्ट तुम्हाला इथं पेस्ट करून द्यायचे। तर काय अशा प्रकारे सुरुवातीच्या 4 फोटोमध्ये तुम्हाला हा जो काही इफेक्ट आहे तो इथं अप्लाय करून द्यायचा। ओके तर मित्रांनो 4 फोटोमध्ये हा इफेक्ट अप्लाय करून दिल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे का तर बघू शकता पुढे तुम्हाला 1 2 3 4 5 तर काय अशा प्रकारे खूप सारे कमी साईजचे फोटो तुम्हाला दिसून जातील। तर याच्यामध्ये तुम्हाला एकच मोठ्या साईजचा फोटो दिसणार आहे तो बघू शकता इथे 14 सेकंडच्या पुढे। तर त्या फोटोमध्ये सिंपली तुम्हाला हा जो काही इफेक्ट आहे तो इथं अप्लाय करून द्यायचा आहे। पुन्हा एक वेळा राईट साईडला स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला एक खूप मोठ्या साईजचा फोटो दिसेल। तर पुन्हा एक वेळा त्या मोठ्या साईजच्या फोटोमध्ये हा इफेक्ट तुम्हाला अप्लाय करून द्यायचा आहे। तर काय आणखी एक वेळा तुम्हाला राईटला स्क्रॉल करायचं आणि पुन्हा एक वेळा जो काही मोठ्या साईजचा फोटो तुम्हाला दिसत असेल त्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। म्हणजे इन शॉर्ट मित्रांनो तुम्हाला इथं करायचं का तर इथे जेवढे काही मोठ्या साईजचे फोटो असतील त्या सर्व मोठ्या साईजच्या फोटोमध्येच तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे।
ओके, तर बघा मित्रांनो का अशा प्रकारे 21.34 सेकंडच्या लेफ्ट साईडला इथे जेवढे काही मोठ्या साईजचे फोटो होते त्याच्यामध्ये मी हा इफेक्ट अप्लाय करून दिला आहे। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं काय, तर आता इथून सिम्पली बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून द्यायचा आहे। शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर राईट साईडला स्क्रॉल करायचा आहे आणि इथे तुम्हाला मधोमध जो काही कमी साईजचा फोटो आहे त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत। इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा। हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली राईट साईडला स्क्रॉल करायचा आहे। तर तुम्हाला माहितीच असेल की आपण सुरुवातीच्या 4 फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिला होता। आता त्याच्या पुढे जे काही फोटो म्हणजे कमी साईजचे फोटो आपण इथं सोडलेले आहेत तर आता त्याच फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा, जेणेकरून बघू शकता इथं देखील एक फोटो आहे, म्हणजे जे काही मधोमध आपण आता कमी साईजचे फोटो सोडले आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचे आहेत। ओके, तर चला मित्रांनो, आता जवळपास म्हणजे 21.34 सेकंडपर्यंत इथे जेवढे काही कमी साईजचे मधोमध आपण फोटो सोडलेले आहेत त्या जोडलेल्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा जो काही इफेक्ट आहे तो इफेक्ट अप्लाय करून द्यायचा। ओके, तर आता मी सिम्पली इथे 1 बाय 1 म्हणजे जे काही कमी साईजचे फोटो आहेत ते 21.34 सेकंडपर्यंत असणार आहे आणि तिथपर्यंत तुम्हाला कमी साईजच्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे इथं 21.34 सेकंडच्या लेफ्ट साईडला इथे जेवढे काही कमी साईजचे फोटो आपण सोडले होते तर त्या कमी साईजच्या फोटोमध्ये देखील आता मी इफेक्ट अप्लाय करून दिल्यात। तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे मी सांगितलेली प्रोसेस फॉलो करून तुम्हाला लेफ्ट साईडच्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून द्यायच्यात। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं 21.34 सेकंडच्या पुढे इथे जेवढे काही शेवटपर्यंत फोटो राहिले आहेत तर त्या फोटोमध्ये तुम्हाला एक शेवटचा इफेक्ट द्यायचा, तर त्याच्यासाठी इथून बॅक येणार आहोत आणि सिम्पली शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे। शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथून शेवटच्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत। बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे। मित्रांनो, हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला राईट साईडला स्क्रॉल करायचं। तर मित्रांनो 21.34 सेकंडच्या पुढे सर्वात पहिला जो काही फोटो आहे त्या फोटोमध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। अशा प्रकारे इथे शेवटपर्यंत इथे जेवढे काही फोटो तुम्हाला दिसत असतील तर त्या सर्व फोटोमध्ये तुम्हाला हा शेवटचा जो काही इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा। ओके, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत मी सर्व फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिला आहे। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे। तुम्हाला इथे लेफ्ट साईडला स्क्रॉल करून 14.44 सेकंड करायचा आहे, प्लसवर टॅप करायचा आहे। इथं तुम्हाला करायचं का इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचं आहे। व्ह्यू ऑलमध्ये येऊन तुम्हाला एक फ्लॅश ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारचा तो फ्लॅश ओव्हरले इफेक्ट असणार आहे। याला तुम्हाला काय अशा प्रकारे वरती 3 डॉटवर टॅप करून फिल स्क्रीन करून मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे आणि थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन थोडंसं लेफ्टला स्क्रॉल करून पुढच्या बिटवर येऊन पुढचा पार्ट तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचा, वरती स्क्रॉल करून तुम्हाला करायचं काय कॉन्ट्रास्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन ओव्हरले ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचा आहे। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं काय, तर सिम्पली त्याच्यावर टॅप करा। याला तुम्हाला अशा प्रकारे पकडायचं आहे आणि त्याला खाली घेऊन यायचं आहे। तर आता सिम्पली मी त्याला काय अशा प्रकारे जेवढे काय ओव्हरले इफेक्ट तुम्हाला दिसत असतील त्या ओव्हरले इफेक्टच्या खाली तुम्हाला आणायचा। ओके, तर काय अशा प्रकारे मी त्याला खाली घेऊन आलो आहे। खाली आणल्यानंतर काय अशा प्रकारचा फ्लॅश ओव्हरले तुम्हाला दिसून जाणार आहे। ओके, तर त्याच्यावर टॅप करायचं, ह्याचा एक डुप्लिकेट लेअर तुम्हाला क्रिएट करायची आहे। डुप्लिकेट लेअर क्रिएट केल्यानंतर आता पुन्हा एक वेळा राईट साईडला स्क्रॉल करायचा आहे। राईट साईडला स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता इथे 15 सेकंडवर तुम्हाला एक मोठ्या साईजची बीट दिसणार आहे। त्यात हा ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा। तर आता याला देखील पुढच्या बीटपर्यंत तुम्हाला लांबव, तर पुन्हा एक वेळा त्याच्यावर टॅप करून याचा डुप्लिकेट लेअर तुम्हाला घ्यायची आणि त्याला राईट साईडला स्क्रॉल करून इथं पुढे जे काही मोठ्या साईजची बीट आहे त्या बीटच्या मध्ये तुम्हाला हा ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा आहे। तर काय अशा प्रकारे इथं तुम्हाला जेवढे काही मोठ्या साईजच्या बीट दिसत असतील तर त्याच्यावर टॅप करून याचा डुप्लिकेट तुम्हाला क्रिएट करायचा आहे आणि याला पकडून सिम्पली त्या मोठ्या साईजच्या बीटमध्ये तुम्हाला घेऊन जायचं। तर काय अशा प्रकारे इथे एक मोठ्या साईजची बीट आहे, त्या बीटच्या मधोमध हा ओव्हरले इफेक्ट मी ॲड करून देत आहे। ठीक आहे, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे तर मित्रांनो याचा अर्थ असा की 21.34 सेकंडपर्यंत तुमच्याकडे मोठ्या साईजचे बीट असणार आहे। म्हणजेच मित्रांनो 21.34 सेकंडपर्यंत हे जे काही ओव्हरले इफेक्ट आहे ते तुम्हाला मोठ्या साईजच्या बीटपर्यंत ॲडजस्ट करून द्यायचं। ओके, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे 21.4 सेकंडच्या पुढे बघू शकता इथे देखील एक मोठ्या साईजची बीट आहे। तर तिथपर्यंत मी सिम्पली याला अशा प्रकारे लांबवून देतो। तर बघू शकता 21.34 सेकंडपर्यंत मी त्याला ॲडजस्टमेंट करून दिली आहे। ओके, तर काय अशा प्रकारे मोठ्या साईजच्या बीटमध्ये तुम्हाला हा फ्लॅश ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा आहे। आता एवढं केल्यानंतर मित्रांनो हा जो व्हिडिओ आपला तो देखील इथं रेडी झालेला आहे। आता तुम्हाला करायचं काय वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हाच होता आपलाचा व्हिडिओ। हावाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या भावाला पूर्ण सपोर्ट करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।